न्यूज बुलेटिन मध्ये या भागात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत। गोकुळ निवडणुकीत आमदार प्रकाश आवाडे यांनी सत्तारूढ राजर्षी शाहू आघाडीला पाठिंबा जाहीर केला, यामुळे सत्तारूढ गट आणखी भक्कम झाल्याचा दावा आघाडीच्या नेत्यांनी केला आहे। आमदार पी एन पाटील, माजी आमदार महादेवराव महाडिक, माजी खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापुरातील आवाडे यांच्या निवासस्थानी भेट घेतली। आमदार आवाडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्यासोबत चर्चा झाली। या प्रसंगी जवाहर कारखान्याचे संचालक अभय काश्मीरे, मानगावचे सरपंच राजू मगदुम उपस्थित होते। गोकुळच्या निवडणुकीसाठी 2 मे रोजी मतदान होत आहे। सत्तारूढ आघाडीच्या नेत्यांनी विजयासाठी जोडण्या करत जिल्ह्यातील बड्या नेत्यांचा पाठिंबा मिळवला आहे। आवाडे व शेट्टी यांनी पाठिंबा जाहीर केल्यामुळे इचलकरंजी, हातकणंगले व शिरोळ तालुक्यात सत्तारूढ आघाडी मजबूत बनली आहे। गोकुळच्या निवडणुकीसाठी आवाडे यांनी सत्तारूढ गटाला पाठिंबा द्यावा यासाठी माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी इचलकरंजीत जाऊन माजी खासदार कल्लपन्ना आवाडे, आमदार प्रकाश आवाडे यांच्यासोबत चर्चा केली होती। आवाडे यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी विरोधी गटाच्या नेत्यांनीही प्रयत्न केले आहेत। दरम्यान गुरुवारी कोल्हापुरात आवाडे यांच्या निवासस्थानी सत्तारूढ आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली। या बैठकीमध्ये आवाडे यांनी सत्तारूढ गटाला पाठिंबा जाहीर केला। लॉकडाऊनमध्येही गोकुळने चांगला कारभार केला, दूध उत्पादकांचे नुकसान होऊ दिले नाही, संघाचे कामकाज उत्तम असल्यामुळे सत्तारूढ आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला। भविष्यातही गोकुळ दूध संघ उत्तम चालेल असा विश्वास आमदार आवाडे यांनी व्यक्त केला। आजच्या या न्यूज बुलेटिनमध्ये इतकेच। पुन्हा भेटूया गोकुळच्या ताज्या घडामोडी घेऊन, खास आपल्यासाठी आपल्या लय भारी या चॅनलवर। चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।